फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका. आज मी भोपळ्याचे घारगे बनवून दाखवणार आहे तुम्हाला तांदळाच्या पिठातले, कारण आमच्याकडे तांदळाच्या पिठातली बनवली जातात. चला बघूया. इथे मी हा लाल भोपळा घेतलाय. हा पाव किलोपेक्षा थोडासा कमी आहे आणि हा मी पाव कप गुळाची पावडर घेतली. तुम्ही आपला साधा गुळ किसून घेऊ शकता. चिमूटभर मीठ आहे आणि हे तांदळाचं पीठ आहे. तांदळाचं पीठ मी अंदाजे घेणार आहे. आपण जेवढं भिजवायला पीठ लागणार आहे भोपळ्याचा किस तेवढं पीठ आपण घ्यायचंय. आणि हे पाव कप मी गव्हाचं पीठ घेतलंय. आता इथे मी किसणी घेतली. आता हे भोपळा मी इथे किसून घेणार आहे. मी इथे सर्व भोपळा किसून घेतलाय. इथे मी हा पॅन घेतलाय. पॅन गरम झालाय. त्याच्यामध्ये मी किसलेला भोपळा टाकलाय आणि त्याच्यामध्ये आता मी हा गूळ घालून घेणार आहे आणि मीठ घालून घेणार आहे आणि याला शिजून घ्यायचं सर्व व्यवस्थित. असं गुळामध्ये चांगला शिजायला द्यायचं आहे भोपळ्याचा किस. स्लो गॅसवरती मी ढवळत राहणार आहे. इथे आम्ही ऑर्गॅनिक गूळ वापरलाय, ऑर्गॅनिक गूळ पावडर. त्याच्यामुळे थोडासा काळपट वाटतोय, कारण ऑर्गॅनिक गुळाचा कलर थोडासा डार्क असतो. त्याच्यामुळे हा थोडासा डार्क शेड वाटेल तुम्हाला. इथे आपला भोपळ्याचा किस बघू शकता चांगला शिजलाय. आता मी परातीमध्ये काढून घेणार आहे. आम्ही भोपळ्याचं किस परातीमध्ये काढून घेतले. आता मी यात गव्हाचं पीठ घालणार आहे आणि थोडं थोडं मी तांदळाचं पीठ ॲड करणार आहे. पाणी मिक्स नाही करायचे आणि मळून घ्यायचे. थोडं थोडं ॲड करायचं पीठ. मी त्या गोळा व्यवस्थित मळून घेतलाय. मी जे पीठ घेतलं होतं त्याचं मी पाऊण वाटी पीठ वापरले. तुम्हाला जेवढं रिक्वायर्ड आहे तेवढं पीठ वापरू शकता. आणि ह्याच्यामध्ये हे मी अर्धी वाटी पाणी पण वापरले मळायला. आता आपण हे 10 मिनिटाचाच रेस्ट करायला ठेवणार आहोत. आता हे इथे मी ही एक प्लास्टिकची पिशवी घेतली, दुधाची पिशवी आहे. तुम्ही केळीचं पान किंवा पातळ कपडा पण घेऊ शकता. आणि आता हे मी वडे थापून घेणार आहे. एक जे मीडियम साईजचा गोळा करून घ्यायचे आणि थापून घ्यायचे. थोडंसं पाणी लावून, तुम्ही तेल पण लावू शकता. ते पाणी लावून थापणार आहे. खूप जाड पण नाही करायचे आणि खूप पातळ पण नाही करायचे. मीडियम थिकनेस असायला पाहिजे वड्याचा. तर इथे माझा वडा थापून झाले. खूप जाड आणि खूप पातळ पण नाही, एवढ्या साईजचा मी थापून घेतले. आता आम्ही तळून घेणार आहे. इथे मी गॅसवरती कढईमध्ये तेल तापत ठेवले. तेल चांगलं तापल्यावरतीच मी वडा सोडणार आहे आतमध्ये. इथे तेल छान तापल्यावरती मी हा वडा घालून घेतला त्याच्यामध्ये. आणि तेल तापल्यावरती मी गॅस स्लो ठेवणार आहे. स्लो टू मीडियम ठेवायचे. तो वडे व्यवस्थित भाजले जाणार नाहीत आतमध्ये. बघा किती छान फुगलाय वडा हा. दोन्ही साईडने थोडासा लालसर झाल्यावरती आपण काढून घेणार आहे. आपला घारगा इथे रेडी झाले. तेल सगळं निथळायला द्यायचे आणि मग टिश्यू पेपरवरती मी काढून घेणार आहे. सर्व घारगे मी करून घेणार आहे. इथे मी सर्व घारगे माझे रेडी झालेत. खूप छान फुगलेत. हे मी तांदळाच्या पिठापासून बनवलेत आणि थोडंसं गव्हाचं पीठ ॲड केलं त्याच्यामध्ये. पण तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाचे पण करू शकता, पण कोकणामध्ये तांदळाच्या पिठाचेच केले जातात. हे भोपळ्याचे घारगे किंवा वडे तुम्हाला कसे वाटले हे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि इझी रेसिपी आहे, ट्राय करून बघा. चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे आमच्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला इमिडिएटली त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि रेसिपी बघितल्याबद्दल थँक्यू.